नमस्कार विद्यार्थ्यांनो, तुम्हा सर्वांचं आमच्या एज्युकेशनल युट्यूब चॅनल ग्रॅव्हिटी टेक मध्ये स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे 11वी सायन्स मॅथमॅटिक्स 1 मधील 5वं चॅप्टर स्ट्रेट लाईन्स त्याचा 10वा भाग. ह्या चॅप्टर मध्ये टोटल 12 पार्ट्स आहेत. त्याच्यातला हा 10वा पार्ट असेल आणि अजून 2 पार्ट जे आहेत ते आपण पुढील 2 व्हिडिओ मध्ये कव्हर करणार आहोत. आणि त्यानंतर आपण मॅथ्स 2 कडे वळूया, जिथे आपण 5वं चॅप्टर चालू करू मॅथ्स 2 चं. ओके, जे मॅथमॅटिकल इंडक्शन आहे, आय थिंक सो. ओके, सो सो विद्यार्थ्यांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुमचा फीडबॅक कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करा. तुम्हाला एखादा टॉपिक अवघड जात असेल, तो टॉपिक माझ्या कमेंट सेक्शन मध्ये ऍड करा, जेणेकरून मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तो टॉपिक कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्ही मिस करणार नाहीत. तसेच शक्य तेवढ्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ह्या चॅनलला पोहोचवायला मदत करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना विनामूल्य ही सेवा उपभोगता येईल. ओके, चला मग आजचा जो व्हिडिओ आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं काय शिकणार आहोत ते बघूया. ओके, सो आजचा टॉपिक जो आहे, आजचा टॉपिक आहे डिस्टन्स ऑफ ओरिजिन फ्रॉम अ लाईन. बघा, तुम्हाला एक एक वर्ड समजला पाहिजे याच्यातला, नेमकं आपण काय करणार आहोत. ओके, डिस्टन्स ऑफ ओरिजिन फ्रॉम अ लाईन म्हणजेच काय, की ओरिजिनचं डिस्टन्स. ओरिजिन म्हणजे काय, ओ काय पॉइंट असतो तो, 0 0. ह्या पॉइंटचं दिलेल्या लाईन पासूनचं अंतर. म्हणजेच काय, समजा जर हा एक्स वाय ऍक्सिस आहे आणि ही तुमची लाईन आहे, तर हा ओ आहे ना, तर हे जे डिस्टन्स आहे, हे डिस्टन्स आपल्याला काढायचं आहे. मग ते नेमकं कसं काढायचं आपण ते बघणार आहोत. चला तर मग, सो द डिस्टन्स ऑफ ओरिजिन फ्रॉम अ लाईन ए एक्स प्लस बी वाय प्लस सी इज इक्वल टू 0. कसं, मग त्याचा फॉर्म्युला काय आहे बघा. द डिस्टन्स ऑफ ओरिजिन फ्रॉम द लाईन ए एक्स प्लस बी वाय प्लस सी, ही लाईन दिलेली आहे, लाईनचं इक्वेशन आहे हे. ते डिस्टन्स काय असेल, पी. आणि ते कसं काढतात, सी अपॉन अंडर रूट ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. ओके, मग आता हे नेमकं कसं काढायचं आपण ते बघूया. मग आपण त्यासाठी एक डायग्राम घेऊया, आहे की नाही. कशी डायग्राम काढायची, हे बघा, काय करावं लागणार तुम्हाला, एक वाय ऍक्सिस घ्यावा लागेल, एक एक्स ऍक्सिस घ्यावा लागेल, एक लाईन घ्यावी लागणार आहे. ह्या लाईनीचं इक्वेशन काय असेल, ए एक्स प्लस बी वाय प्लस सी. हा तुमचा काय असेल, ओरिजिन असेल, ओ 0 0, का नाही. आणि हा एक पॉइंट असेल लाईनीचा, जो एक्स ऍक्सिस वर असेल, वाय ऍक्सिस वर असेल. हा एक पॉइंट असेल जो कशावरती असेल, वाय ऍक्सिस वरती असेल. आणि हा जो आहे, हा परपेंडिक्युलर, हे आपल्याला बेसिकली काय करायचं आहे, ही लेंथ काढायची, म्हणजे याला आपण पी म्हणूया. मग चला तर आपण बघूया. सी, मग आपण अशी लाईन घेतली इथे. लाईन आपण कशी घेतली इथे, हा वाय ऍक्सिस आहे, तुम्हाला आता जसं सांगितलं तसं. हा एक्स ऍक्सिस आहे, करेक्ट. नंतर त्यात आपण लाईन घेतली, कुठली लाईन, ए एक्स प्लस बी वाय प्लस सी इज इक्वल टू 0. म्हणजे ही ती लाईन आहे, ए एक्स प्लस बी वाय प्लस सी इज इक्वल टू 0. ही लाईन एक्स ऍक्सिसला ए ह्या पॉइंट मध्ये इंटरसेक्ट करते आणि वाय ऍक्सिसला बी ह्या पॉइंट मध्ये इंटरसेक्ट करते. ओके, मग आता ए चे आणि बी चे कोऑर्डिनेट्स आले तरी कसे, ते आपण बघूया. मी तुम्हाला सांगतोय नेमकं आले कसे. ओके, ए चे कोऑर्डिनेट्स काय आहेत, मायनस सी बाय ए 0, आणि बी चे काय, मायनस 0 मायनस सी बाय बी. ते आले कसे बघा, मग तुम्हाला सांगतो वाटल्यास. बघा काय झालं इथे, की आपल्या लाईनचं इक्वेशन काय आहे, ए एक्स प्लस बी वाय प्लस सी इज इक्वल टू 0 असं आहे. जर पॉइंट एक्स ऍक्सिस वर असेल, पॉइंट एक्स ऍक्सिस वर असेल, तर वाय काय असतो, 0, बरोबर. कारण एक्स ऍक्सिस वरचे पॉइंट नेहमी कसे असतात, काहीतरी असेल इथे, पण वाय ऍक्सिस, वाय कोऑर्डिनेट काय नेहमी काय असेल, 0. मग इथे वाय काय टाकायचा, 0. मग ए एक्स अधिक बी इंटू 0 प्लस सी इज इक्वल टू 0. हा तर 0 झाला. मग ए एक्स हा प्लस सी इकडे जाताना मायनस सी होईल. म्हणजे एक्स ची व्हॅल्यू काय आली, मायनस सी अपॉन ए, करेक्ट. मग एक्स मायनस सी अपॉन ए, वाय 0, म्हणजे पॉइंट काय झाला, मायनस सी अपॉन ए 0. हा काय झाला, एक्स ऍक्सिस वरचा पॉइंट. मग तसं वाय ऍक्सिस वरच्या पॉइंटला काय करतो आपण, वाय ऍक्सिस वरचा जो पॉइंट आहे त्याच्यासाठी एक्स इज इक्वल टू काय असतो, 0.
मग जर आपण याच्यात x इज इक्वल टू 0 टाकला तर a इंटू 0 प्लस b इंटू वाय प्लस c इज इक्वल टू 0 म्हणजे हा गेला. बी वाय इज इक्वल टू काय आला मायनस सी, का कारण हा सी तिकडे मायनस होणार, हा बी तिकडे गेल्यावर मायनस सी बाय बी. म्हणजे बघा एक्स इज इक्वल टू 0 आणि वाय काय असतो मायनस सी बाय बी. म्हणजे जो वाय ऍक्सिस वरचा पॉइंट आहे बी, हा पॉइंट काय आहे 0 मायनस सी बाय बी. कळालं? सो दिस इज वॉट ऍक्च्युली. मग हे जे दोघं पॉइंट आहेत ते अशा प्रकारे तिथे आलेले आहेत बघा. मग जर तुम्ही इथे बघितलं, हा जो पॉइंट आहे हा आहे मायनस सी बाय ए 0 आणि हा आहे 0 मायनस सी बाय बी. मग ही लाईन कोणती आहे? मग आपल्याला काढायचं काय बघा, तर डिस्टन्स ऑफ द ओरिजिन. ओरिजिनचं डिस्टन्स लाईन पासून, म्हणजे हा ओरिजिन आहे आणि ही लाईन आहे. ह्या ओरिजिनचं ह्या लाईन पासूनचं डिस्टन्स आपल्याला काढायचं आहे. मग ते डिस्टन्स म्हणजेच काय येईल, हा परपेंडिक्युलर येईल. मग याला आपण काय मानला पी, याला काय म्हणू आपण पी. ओके. मग याला पी मानला आपण, तर आपण आता बघूया कसं सोडवायचं ते. हा ओ ए काय येणार आहे, ह्या ओ ए काय येईल, हा ओ ए म्हणजेच काय, हा मायनस सी बाय ए. करेक्ट. मायनस सी बाय येईल का प्लस सी बाय, मॉड ऑफ सी बाय येईल. का, कारण लेंथ नेहमी काय असते पॉझिटिव्ह असते, लेंथ नेहमी काय असते पॉझिटिव्ह असते, राईट. आणि हा काय येणार आहे बेसिकली मायनस सी बाय बी चा मॉड. म्हणजेच जो ओ ए असेल, ओ ए, ओ ए काय येणार आहे बेसिकली सी बाय ए चा मॉड. करेक्ट. आणि ओबी काय येणार आहे सी बाय बी चा मॉड. ओके. सो रिमेंबर, का कारण हे हा पॉइंट जो एक्स ऍक्सिस वरचा आहे, दिस विल बी द डिस्टन्स. हा जो वाय ऍक्सिस वरचा आहे दिस विल बी द डिस्टन्स. नाउ लेट्स सी. सो म्हणून हा पॉइंट ए कसा आला ते तुम्हाला सांगितलं मी, राईट. मायनस सी बाय ए 0 आणि बी मायनस सी बाय 0 हे सांगितलं तुम्हाला. तसेच ओ ए आणि ओबी कसा आला ते पण सांगितलं. ओ ए काय येईल मॉड ऑफ सी अपॉन ए आणि मॉड ऑफ सी अपॉन बी. आता बघा, आता आपल्याला ऍक्च्युली व्हॅल्यू काढायची आहे ओ एन ची, राईट. आपल्याला व्हॅल्यू काढायची ओ एन ची, परंतु त्याआधी आपण ही ए बी ची व्हॅल्यू काढू. काय काढू, ए बी ची व्हॅल्यू. आता बघा ए बी ची व्हॅल्यू कशी काढायची, दोन मेथड आहेत त्यासाठी. किती मेथड आहेत, दोन आहे की नाही. हा झाला ए पॉइंट, हा झाला बी पॉइंट. आपण मी तुम्हाला सांगतो दोन मेथड कोणत्या. एक तर डिस्टन्स फॉर्म्युला आहे आणि दुसरा आहे पायथागोरस थेरम. आता डिस्टन्स फॉर्म्युला पायथागोरस थेरम ते कसं सोडवायचं ते मी तुम्हाला सांगतो. इझी आहे बघा. मग इथे जर बघितलं आपण, ही लाईन आहे ए बी. करेक्ट. हा बी पॉइंट आहे 0 मायनस सी बाय बी आणि हा ए पॉइंट आहे मायनस सी बाय ए 0. मग डिस्टन्स फॉर्म्युला काय सांगतो, डिस्टन्स फॉर्म्युला इज ए बी अंडर रूट x2 मायनस x1 म्हणजेच काय मायनस सी बाय ए मायनस 0 चा ब्रॅकेट स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 म्हणजे काय 0 मायनस सी बाय बी ब्रॅकेटचा स्क्वेअर. मायनस मायनस प्लस होईल, का कारण इथे ऑलरेडी मायनस होता. सो ए बी इज इक्वल टू वॉट, बेसिकली हा झाला सी स्क्वेअर अपॉन ए स्क्वेअर, हा झाला सी स्क्वेअर अपॉन बी स्क्वेअर. म्हणजे सी स्क्वेअर काय येईल सेम येईल का, नाही. सी स्क्वेअर कॉमन येईल बाहेर. बघा मग हे काय येणार आहे, इट इज गोइंग टू बी लाईक दिस, राईट. सो ए बी इज इक्वल टू हा सी स्क्वेअर, याला तुम्ही असं लिहू शकता सी स्क्वेअर 1 अपॉन ए स्क्वेअर प्लस 1 अपॉन बी स्क्वेअर. करेक्ट. म्हणजेच सी स्क्वेअर, आता क्रॉस मल्टिप्लाय करू आपण, हे काय येईल ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर अपॉन ए स्क्वेअर इंटू बी स्क्वेअर. म्हणजे याचाच अर्थ ए बी काय आला, ए बी इज गोइंग टू बी, याचा स्क्वेअर रूट निघतो सो सी, याचा स्क्वेअर रूट निघेल सो ए बी, राईट. आणि हा अंडर रूट काय येईल ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. पण हा काय येणार आहे मॉड, का कारण लेंथ नेहमी काय असते पॉझिटिव्ह. सो मग आपल्याला ए बी मिळाला, बघा आपल्याला ओ ए मिळाला होता मॉड ऑफ सी बाय ए, ओ बी मिळालाय आपल्याला मॉड ऑफ सी बाय बी, आणि आपल्याला आता ए बी मिळालाय बेसिकली मॉड ऑफ सी ए बी अंडर रूट ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर, राईट. सो आपल्याला हा ओ ए मिळाला, ओ बी मिळाला, ए बी मिळाला. आता आपण काय करूया, पुढे सोडूया. आता बघा इथे इझी आहे. तुम्हाला एखाद्या राईट अँगल ट्रायंगल किंवा ट्रायंगलचा
एरिया कसा काढायचा माहिती आहे? एरिया ऑफ ट्रायंगल नेहमी काय असतो? बेस 1/2 इंटू बेस इंटू हाईट. हा काय एरिया ऑफ ट्रायंगल असतो. करेक्ट. मग आपल्या इथे काय होतं? ही एक लाईन होती, हा ए, हा बी, आणि ही एक लाईन होती जी परपेंडिक्युलर होती. करेक्ट. आणि हा ओ. आता हा ट्रायंगल ट्रायंगल ओ ए बी जर बघितला, बघा ओ ए बी, हा काय राईट अँगल ट्रायंगल आहे. मग आपण याला दोन दोन प्रकारे एरिया काढू त्याचा. एरिया ऑफ ट्रायंगल ओ ए बी कसा काढायचा? 1/2. एक वेळेस हा बेस घ्या, ओ ए बेस घ्या. जर ओ ए बेस घेतला तर हाईट काय येईल? ओ बी. करेक्ट. मग काय येईल? 1/2 इंटू ओ ए काय? मायनस सी बाय ए, आणि ओ बी काय? मायनस सी बाय बी. म्हणजेच एरिया ऑफ ट्रायंगल ओ ए बी काय आला? 1/2 मॉड ऑफ सी बाय ए मॉड ऑफ सी बाय बी. परंतु जर आता तुम्ही याला थोडा उलटा केला आणि याला जर बेस घेतला ए बी ला जर बेस घेतला, एरिया ऑफ ट्रायंगल ओ ए बी चा एरिया पण काय? 1/2. पण बेस काय आहे? ए बी. जर बेस ए बी असेल तर हाईट काय असेल? याला आपण एन म्हणू, सो ओ एन. करेक्ट. सो सो 1/2 इंटू ए बी आपण आता इथे काढलाय, मॉड ऑफ सी ए बी इंटू ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर इंटू ओ एन ला आपण काय म्हणू? पी. करेक्ट. मग आता इथे तुम्ही बघितलं, हा पण एरिया ऑफ एरिया ऑफ ट्रायंगल ओ ए बी आहे, हा पण एरिया ऑफ ट्रायंगल ओ ए बी आहे. म्हणजे हे दोघेच्या दोघं काय असतील? सेम. सो इट इज गोइंग टू बी वॉट? 1/2 इंटू mod of c by a into mod of c by b is equal to 1/2 into mod of c by ab under root a square plus b square into what? P. 1/2 कॅन्सल, एक सी गेला, एक ए गेला, राईट. एक बी गेला. मग उरलं काय इकडे? फक्त काय? बेसिकली मॉड ऑफ सी उरला, आणि इकडे काय उरला? ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर इंटू वॉट? पी. म्हणजे याचा अर्थ पी इज इक्वल टू काय झाला? मॉड ऑफ सी अपॉन अंडर रूट ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. बघा, म्हणजे जर एखादं तुम्हाला इक्वेशन दिलं असेल लाईनचं ए एक्स प्लस बी वाय प्लस सी इज इक्वल टू 0, आणि ह्या लाईनचं जर तुम्हाला ओरिजिन पासूनचं डिस्टन्स काढायचं असेल तर इझी आहे. ते डिस्टन्स काय येतं? सी अपॉन अंडर रूट ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. म्हणजे ए बी सी च्या व्हॅल्यूज काढायच्या आणि त्या फक्त याच्यात काय करायच्या? पुट करायच्या, राईट. मग मी तुम्हाला सगळं सांगितलं. आता फक्त हे तुम्ही पेपरात कसे लिहू शकता तुम्हाला दाखवतो. आता इझी आहे. काय काय केलं आपण? आधी तर ती लाईन घेतली, लाईनचे ए आणि बी जे एक्स आणि वाय इंटरसेप्ट आहे ते दोन पॉइंट काढले. करेक्ट. त्यानंतर त्या पॉइंटला ओरिजिन पासून एक परपेंडिक्युलर घेतला. करेक्ट. त्यानंतर आपण तो ओ ए काढला, ओ बी काढला, ए बी काढला, आणि नंतर एरिया ऑफ ट्रायंगल ओ ए बी हे आपण दोन वेगवेगळ्या मेथडने काढले. एक वेळेस ओ ए बेस घेतला, ओ बी हाईट घेतली, एक वेळेस ए बी बेस घेतला आणि ओ एन हाईट घेतली, आणि दोघंच्या दोघं काय केले? आपण इक्वेट केलेले आहेत. इझी. बघा इथे, मग आपण आता दुसरी मेथड काय? पायथागोरस थेरम. की काय? ए बी चा स्क्वेअर इज इक्वल टू वाय ओ ए चा स्क्वेअर प्लस ओ बी चा स्क्वेअर. म्हणजे बघा, सी अपॉन ए ब्रॅकेट स्क्वेअर, सी अपॉन बी ब्रॅकेट स्क्वेअर, सी स्क्वेअर कॉमन, याला क्रॉस मल्टिप्लाय केलं तर ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर अपॉन ए स्क्वेअर बी स्क्वेअर. इकडे स्क्वेअर आहे, तिकडे गेला स्क्वेअर रूट होईल, तो सी स्क्वेअरचा स्क्वेअर रूट मॉड ऑफ सी, याचा स्क्वेअर रूट मॉड ऑफ ए बी, आणि हा अंडर रूट ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. मॉड का घेतलेत? कारण ही लेंथ आहे, आणि लेंथ काय असते? हमेशा पॉझिटिव्ह असते. ओके. सो हा झाला ए बी. आता आपण काय करू? एरिया ऑफ ट्रायंगल ओ ए बी. हा जो ट्रायंगल ओ ए बी आहे, ओ ए बी हा जो ट्रायंगल आहे, ह्या ट्रायंगलचा एरिया आधी काय केलाय? ए बी आणि ओ एन घेतलाय. म्हणजेच जो बेस आहे, हा बेस घेतला, हा बेस घेतला, आणि ही हाईट घेऊन त्याचा एरिया काढलेला आहे. सो ए बी काय आहे? आपण हा इथे ए बी घेतला, सो दॅट विल बी हिअर. आणि ओ एन काय आहे? ओ एन आपण पी मानतोय. करेक्ट. हा झाला फर्स्ट पार्ट. नाव सेकंड पार्ट. परत आपण याचाच एरिया कसा काढू शकतो? एरिया ऑफ ट्रायंगल ओ ए बी चा 1/2 इंटू ओ ए इंटू ओ बी. म्हणजेच काय? आता बेस घेताना घ्यायचा ओ ए, आणि हाईट घेताना घ्यायची ओ बी. म्हणजेच ओ ए आहे मायनस सी बाय ए, आणि हा आहे मायनस सी बाय बी. मायनस आहे का? नाही, तो बेसिकली काय राहील? मॉड. का? कारण लेंथ आहे. सो हा झाला सी इंटू सी, सी स्क्वेअर, आणि ट्वाईस ए बी. बट हे दोघंच्या दोघं जे एरियाज आहेत,
हा पण एरिया ऑफ ट्रायंगल ओएबी आहे, हा पण एरिया ऑफ ट्रायंगल ओएबी आहे, म्हणजे हे दोघेच्या दोघं काय असणार आहेत सेम. मग हे जर दोघं सेम असतील याचा अर्थ काय होणार आहे की इथून हे दोघेच्या दोघं आपण इक्वेट करू शकतो. वन हाफ कॅन्सल होईल, राईट. हा एक सी चालला जाईल, इकडून एक सी जाईल, नंतर हा ए बी चालला जाईल, हा ए बी चालला जाईल, करेक्ट. म्हणजे उरला काय फक्त इथे सी स्क्वेअर सी, इथे फक्त इथे इथे सी उरला आणि इथे उरला पी अंडर रूट ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर अँड डन. सो हे दोघं इक्वेट केल्यावर आपल्याला आन्सर मिळणार आहे पी इज इक्वल टू वॉट मॉड ऑफ सी अपॉन अंडर रूट ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. इझी. हे तुम्हाला कळायला पाहिजे. दिस इज वॉट द प्रिटी इझिएस्ट थिंग. ना मग एक एक्झाम्पल घेतलं त्यांनी. हे एक्झाम्पल फक्त काय फॉर्म्युल्याने सोडवायचं आहे बघा. ते काय म्हणताय फाइंड द डिस्टन्स ऑफ द ओरिजिन. ओरिजिनचं डिस्टन्स काढा ह्या लाईनीपासून ए 3x प्लस 4y प्लस 15 इज इक्वल टू 0. मग याला आपण कम्पेअर करू कशाने ए एक्स प्लस बी वाय प्लस सी इज इक्वल टू 0. ए इज इक्वल टू काय येणार आहे 3, करेक्ट. बी इज इक्वल टू काय येणार आहे 4 आणि सी इज इक्वल टू काय येणार आहे 15. आणि तिघे तिघ आपण कशा टाकायच्या फक्त या फॉर्म्युल्यामध्ये टाकायच्या. आणि हा तुम्हाला फॉर्म्युला माहिती आहे डिस्टन्स ऑफ ओरिजिन फ्रॉम अ लाईन ए एक्स प्लस बी वाय इज इक्वल टू सी बी वाय प्लस सी इज इक्वल टू 0 इज गिवन बाय पी मॉड्युलस ऑफ सी अपॉन अंडर रूट ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. सो फक्त ह्या व्हॅल्यू टाकायच्या. दॅरफोर हे असंच्या असं राईट आणि इक्वेशन जागी इक्वेशन आलं आणि ह्या पी इथे सी च्या जागेवर काय आला 15 ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर जागेवर ए आणि बी च्या व्हॅल्यूज 3 स्क्वेअर काय 9 झाला 4 स्क्वेअर 16 16 प्लस 9 25 25 चा अंडर रूट 5 सो 15 अपॉन 5 आणि आन्सर काय येईल 3. सो the distance of the origin from the line this is what 3 units. Easy. Okay. So गाईज आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढचा जो व्हिडिओ आहे आपला पुढचा व्हिडिओ असेल द डिस्टन्स ऑफ अ पॉइंट फ्रॉम अ लाईन. आता आपण डिस्टन्स ऑफ द ओरिजिन काढला होता, पण आता हा पॉइंट कुठे बी असू शकतो. एक जनरल पॉइंट घेऊ आपण पी एक्स वाय आणि मग त्याचा डिस्टन्स काय असेल लाईनीपासून ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शक्य तेवढ्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ह्या चॅनलला शेअर करा. आय विश यू हॅपी लर्निंग विथ ग्रॅव्हिटी टेक. थँक्यू.